स्वीट फॅमिलीचे 3 मेंबर आता लंडन बस मध्ये जातात। हे लंडन बस मधून फिरून आले। अरे बापरे, हे कसं वाटलं लंडन बस मध्ये? या कसं वाटलं? खूपच छोटी आहे ना बस। मित्रांनो, हे आता लंडन बस मधून फिरून आले। आता आम्ही जातोय 7 आश्चर्य, म्हणजे छोटी आहेत ती, 7 आश्चर्य बघायला 7 वंडर पार्क मध्ये आम्ही आता जातोय। मित्रांनो, आता आम्ही आलो आहे आयफेल टॉवर। आता पुढचं आश्चर्य आम्ही आपल्याला, तिसरं आश्चर्य आहे क्राइस्ट द रिडीमर। तिसरं आश्चर्य बघायला क्राइस्ट द रिडीमर, इकडे स्टॅच्यू आहे आणि हे पण स्टॅच्यू झाले आणि हसताय, हे स्टॅच्यू हसतायत आमचे। तर आता तिसरं आश्चर्य आम्ही बघायला, चौथं आश्चर्य, 3 झाले आहेत आमचे। रिडीमर झालं आमचं, आता आम्ही जातोय गाइस का चौथं आश्चर्य आमचं स्टॅच्यू ऑफ लिबर्टी। तर तिकडे आम्ही आलो आहे, हे बघा स्टॅच्यू ऑफ लिबर्टी, आणि हे स्टॅच्यू आमचे झालेले आहे त्याच्या खाली, हे बघा। आणि हलका स्टॅच्यू, तर मित्रांनो आता आम्ही आलो आहे 5वं आश्चर्य, 5वं आश्चर्य, झुलता मनोरा नाही, टॉवर ऑफ पिसा। पप्पा पिसा झाले आता, येडा पिसा झाला आम्ही, टॉवर ऑफ पिसा। चला, आणि लंडन बस येते तिकडून आमच्यासाठी, लंडन बस। मॅचिंग आहे ना तुझ्या? मित्रांनो,
मित्रांनो आता आमचे 5 आश्चर्य बघून झाले आहेत. भाई सांग 5 आश्चर्य कुठले कुठले लवकर गाईज ना सांग. ओके, ताजमहल, आयफेल टॉवर, आयफेल टॉवर, नंतर ते स्टॅच्यू. स्टॅच्यू, अरे काय ते भावे असं नाही करायचं, लगेच विसरायचं नाही. नंतर स्टॅच्यू ऑफ लिबर्टी, लिबर्टी, नंतर त्याच्या अगोदर ते आणि टॉवर ऑफ पिसा. टॉवर ऑफ पिसा आणि ते कुठलं ते येशू ख्रिश्चन. हे गाडी बाजूला बाजूला लाडू बाजूला. पाचवं आश्चर्य आम्ही वाचून तुम्हाला सांगू. आता आम्ही शोधतोय 6वं आणि 7वं 2 आश्चर्य आम्ही शोधतोय. आता 6वं आश्चर्य आम्हाला भेटलं आहे, पण त्याचं नाव आम्हाला माहित नाही, तर आम्ही ते नाव शोधायला जातो. कुठून वाट कुठून आहे? नाही मी इकडून जातोय. अरे नको रे. नको इकडून नको वाट. मित्रांनो आता आम्ही 6व्या आश्चर्याकडे आलो आहे. तर ग्रेट वॉल ऑफ चायना ही वॉल आहे. आणि 6 आश्चर्य झाले आमचे. आता आम्ही जाणार 7वं आश्चर्य. आणि आता कुठून जायचं? भावीला खूप चांगला. आणि आता आम्ही आलो आहे 7वं आश्चर्य जिनी. नाही रे 7वं आश्चर्य हे नाही, सॉरी हे नाही 7वं आश्चर्य. आपल्या आश्चर्याकडे आलो आहे. 7वं आश्चर्य पिरॅमिड. इथं आता पिरॅमिड. तर आम्ही पिरॅमिड बघतो आता. मित्रांनो आता आमचे 7 आश्चर्य फिरून झाले. 7ही आश्चर्य आम्ही बघितले. 7 आश्चर्यांची नावं सांग चल लवकर सांग. जीन नाही तो 7 आश्चर्यात नाही तो. ताजमहल बरोबर 2 झाले ना. आयफेल टॉवर, मला येत नाही ह्याला कुठून येणार. तर 7 आश्चर्य बघून झाले. आम्ही डिस्क्रिप्शन मध्ये टाकू 7 आश्चर्यांची नावं. मोठा डान्स प्रोग्राम आहे. हे बघा आतमध्ये डान्स प्रोग्राम चालू आहे. खूपच मोठा डान्स प्रोग्राम आहे आणि इकडे एंट्री आहे त्या डान्स प्रोग्रामसाठी आतमध्ये जाण्यासाठी. आणि ही मोठी लाईन आणि सर्व डान्सर वगैरे आहेत इकडे. परिसर 7 वंडरचा खूपच मोठा साऊंड येतो आहे बाहेर आणि खूपच मोठा प्रोग्राम आहे इकडे. आणि इकडे आतमध्ये जायला एंट्री आहे. आता याच्यात आम्हाला बसायचं आहे, पण हे अजून फेरीच मारते. हे आल्यानंतर आम्ही बसतोय याच्यामध्ये. मित्रांनो आता आम्ही पांडा बसमध्ये मित्रांनो पांडा ट्रेन मध्ये आम्ही आता बसलो आहे. ही पांडा ट्रेन आहे आणि आम्ही आता इकडे बसलो आहे तिकीट काढून. आता पांडा ट्रेन मध्ये आम्ही बसलो आहे, फिरतोय आम्ही. आणि मागच्या सीटवरती बसले आहेत आमचे दीपाली आणि जिया. मित्रांनो आता आमची चालू आहे.
आम्ही गेटच्या बाहेर जातोय. हे एक्झिट गेट आहे यांचा 7 वंडरचं. आणि आम्ही आता बाहेर जातोय आणि स्टेशन मीरा रोड स्टेशनला जाऊ आम्ही आणि नंतर मग तिकडे जेवण करू आणि तिकडेच आमचा ब्लॉग संपवू. आम्ही मीरा रोड स्टेशनला आलो आहे आणि इकडे शांतीसागर रेस्टॉरंट आहे, तिकडे आम्ही आता जेवायला जातो. तर मित्रांनो आमचं 7 वंडर फिरून झालं आहे, राईड पण केले, खूप एन्जॉय केला आणि आता आम्ही जेवायला आलो. ही जेवत आहे आणि आम्हाला पण आता भूक लागली आहे, आम्ही पण जेवतो आता. आणि आमच्या व्हिडिओचा आम्ही इकडे शेवट करतो. आमचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असला तर सबस्क्राईब करा आणि तुमचं प्रेम आमच्या स्वीट फॅमिलीवर असंच ठेवा. भेटू आता पुढच्या व्हिडिओला. तोपर्यंत जय महाराष्ट्र, गुड नाईट आणि बाय.